गडद रात्रीच्या काळोखात एक ट्रक निर्जन महामार्गावर वेगाने धावत होता. ट्रक ड्रायव्हर रघु, जो गेल्या 10 वर्षांपासून या मार्गावर माल वाहतूक करत होता, त्या रात्री देखील आपल्या गंतव्याकडे निघाला होता. पण त्याला कल्पनाही नव्हती की हा प्रवास त्याच्या आयुष्यातील सर्वात भयानक ठरणार आहे. रघुला हा महामार्ग अगदी चांगलाच माहीत होता. तो अनेकदा या मार्गाने प्रवास करत होता, पण आज काहीतरी वेगळे वाटत होते. रस्त्यावर हलकेसे धुके होते आणि चहूबाजूला अनाकलनीय शांतता पसरली होती. साधारणपणे यावेळी काही वाहने तरी नक्कीच असतात, पण आज महामार्ग एकदम सुनसान होता. रघुने घड्याळ पाहिले. रात्रीचे 2 वाजले होते. महामार्ग निर्जन होता. कधीतरी एखाद्या गाडीच्या हेडलाईट्स चमकत आणि अंधारात गायब होत. तो ट्रकमध्ये एकटाच होता, पण त्याला जाणवू लागले होते की तो एकटा नाही आहे. कोणीतरी त्याच्यासोबत प्रवास करत आहे. अचानक ट्रकच्या रेडिओतून विचित्र आवाज यायला लागले. प्रथम त्याने दुर्लक्ष केले, पण नंतर एक मंद, घुसमटलेला आवाज ऐकू आला. रघु, थांब, पुढे जाऊ नकोस. रघु दचकला आणि पटकन रेडिओ बंद केला. थकव्यामुळे भास होत असतील त्याने स्वतःलाच समजवले, पण जसे त्याने पुढे पाहिले त्याचे डोळे भीतीने मोठे झाले. आगीच्या प्रकाशात त्याला रस्त्याच्या कडेला एक स्त्री उभी असल्याचे दिसले. लांब केस, पांढरी साडी आणि खाली झुकलेले डोके. रघुला त्याच्या आजोबांच्या गोष्टी आठवल्या. त्यांनी सांगितले होते की जर रात्री पांढऱ्या साडीतली बाई दिसली तर दुर्लक्ष करा. रघुने वेग वाढवत तिला वळसा देण्याचा प्रयत्न केला, पण ती अचानक रस्त्याच्या मध्यभागी उभी राहिली. रघुने घाबरून ब्रेक दाबले, पण ट्रक थांबताच ती स्त्री अचानक गायब झाली. त्याने मागील आरशात पाहिले, पण कोणीच नव्हते. त्याच्या हृदयाचे ठोके वाढले. हा फक्त भ्रम असेल, त्याने मनात म्हटले आणि पुन्हा ट्रक सुरू केला. काही मिनिटांनी त्याला पुन्हा तीच स्त्री रस्त्याच्या कडेला उभी असल्याचे दिसले, पण आता तिच्या डोळ्यांत लालसर चमक होती. रघुने मनातील भीती झटकली आणि ट्रकचा वेग वाढवला, पण अचानक त्याला साईड मिररमध्ये त्याला ती बाई दिसली. यावेळी ती हवेत तरंगत त्याच्या ट्रकच्या वेगाने धावत होती. रघु घामाघूम झाला. त्याने हॉर्न वाजवण्याचा प्रयत्न केला की कोणीतरी मदतीला येईल, पण तोही बंद झाला. आता ट्रक स्वतःच एका अनोळखी शक्तीच्या ताब्यात असल्यासारखं वाटत होतं. ती बाई आता ट्रकच्या अगदी बाजूला उभी होती. तिचे लांब केस हवेत उडत होते आणि तिचे ओठ काहीतरी पुटपुटत होते. रघुने वेड्यासारखा ट्रक चालवायला सुरुवात केली, पण ती बाई आता ट्रकच्या समोर उभी राहिली. तिचे भयावह तोंड झाले होते. गडद काळ्या फटींसारखे डोळे आणि रक्तासारखे लाल अश्रू तिच्या डोळ्यांतून वाहत होते. रघु ओरडला आणि ट्रक बाजूला वळवण्याचा प्रयत्न केला, पण स्टिअरिंग लॉक झाले होते. ब्रेकनेही काम करणे थांबवले आणि अचानक ट्रक बंद पडला. सगळीकडे शांतता पसरली. तू पण त्याच मार्गावर चाललायस जिथे माझा मृत्यू झाला. आता तूही इथेच थांबशील, ती घुसमटलेल्या फुसफुसण्याच्या आवाजात म्हणाली. रघुच्या डोक्यात एक आठवण चमकून गेली. काही वर्षांपूर्वी याच रस्त्यावर एका स्त्रीला ट्रकने उडवले होते. ड्रायव्हर पळून गेला आणि ती बाई तिथेच तडफडत मेली. रघुने ट्रक स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या हातापायांना त्राणच उरले नव्हते. सकाळ झाली. काही लोकांनी एक ट्रक रस्त्याच्या कडेला उभा असल्याचे पाहिले. ट्रकचं इंजिन बंद होतं, पण दरवाजा उघडाच होता. मात्र रघु कुठेच दिसला नाही. त्यानंतर अनेक ट्रक चालकांनी सांगितले की जेव्हा ते त्या महामार्गावरून जातात तेव्हा त्यांना त्यांच्या ट्रकच्या आरशात एक सावली दिसते. एक पांढऱ्या साडीतली बाई, जिचे डोळे लालसर असतात. ती कोणाला तरी शोधत असते, कदाचित पुढचा शिकार.